मध्ये वाढ मिळते, त्याच्यावर आसाममध्ये गुवाहाटी हायकोर्टाचा निकाल झालेला आणि सेवानिवृत्तांची पेन्शन 2 बाबीवरच आम्ही रक्कम देऊ शकतो. आमच्याकडे सध्या त्याच्याकडे जाऊन जाणीवतेने बघूया. माझा तर विचार वसंतराव वाबळेंशी आता आम्ही बोललो की मागे रोहित पवारांनी करून दिली एक कमिटी, सर्व संघटनेची मपेची कमिटी आणि संबंधित सचिव यांची जी मीटिंग झाली त्याच्यामध्ये जानेवारीमध्येच एक महागाई हप्त्याचा GR लगेच 2 महिन्यामध्ये जानेवारीतच निघाला. आता हे सगळे तालुक्याचं बजेट आधी तालुक्याला होतं, ते सगळं आम्ही इथं केलेलं आहे. त्यामुळं पेन्शन होण्यास काहीच अडचण नाही. अशा प्रकारे आमचं हे कार्य चालू आहे. सभासद संख्या 7,000 आहे आत्ता सध्या. त्याच्यानंतर बाकीच्या देणग्या वगैरे ज्यांना याच्यावरच चालतं, कारण कुठेही शासनाची आम्हाला मदत नाही. आम्ही प्रत्येक कार्यक्रमाला विनंती करतो काहीतरी मदत करा. कोणी 1,000, 5,000, 11,000 आत्ता बघितलं त्यांचे सत्कार केले आणि त्या सगळ्या पैशामध्ये मग आम्ही जेवण खाऊन तो कार्यक्रम यशस्वी करतो. आणि नेहमी शासनाचे आमचे दरबारी एकच असतं की आमचे प्रश्न मार्गी लावा. राज्याचे नेहमी सक्रिय असतात आणि ते प्रयत्न करून प्रत्येक जिल्ह्याला त्याचा लाभ मिळवून घेतात. धन्यवाद. मी ND मारणे, महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशनचा अध्यक्ष. आमचं प्रमुख कार्यालय पुणे शहरामध्ये आहे. संपूर्ण महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यांमध्ये आमच्या शाखा असून सर्व विभागीय उपाध्यक्ष आणि आमची महाराष्ट्र पेन्शनर असोसिएशनची कार्यकारिणी अशी एकत्रित टीम टोटल महाराष्ट्रातल्या सर्व क्षेत्रातल्या पेन्शनरांचे छोटे मोठे प्रश्न सोडवण्याचं काम ही संघटना करत आहे. आजच्या या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या विशेष सर्वसाधारण सभा या कार्यक्रमासाठी आवर्जून आम्ही या ठिकाणी उपस्थित आहोत. या जिल्ह्याचं कामकाज पाहताना निश्चितच या जिल्ह्याचं कौतुक करावं अशा पद्धतीने या जिल्ह्याचं काम चालू आहे. याच्यामध्ये सर्व स्तरातील उच्चस्तरीय सेवानिवृत्त झालेले अधिकारीसुद्धा यामध्ये समाविष्ट असल्याने इथल्या जिल्ह्यातील पेन्शनरांची कामं यांची या टीमच्या माध्यमातून निश्चित प्रकारे ती सोडवली जातात. आमचे जे आता शासन पातळीवर जे प्रश्न आहेत त्यामध्ये प्रामुख्याने उत्तर भारतातील बऱ्याच राज्यांमध्ये वैद्यकीय भत्ता केंद्र शासनाच्या कर्मचाऱ्यांना जसा मिळतो तशा पद्धतीने तो त्यांना मिळतो. तोही महाराष्ट्रातील सर्व कर्मचाऱ्यांना किमान 1,000 रुपये मिळावे ही आमची प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी, पेन्शन विक्री झाल्यानंतर आम्हाला जी रक्कम मिळते त्यांची आमच्याकडून 15 वर्ष ती वसुली केली जात होती. ती रक्कम आमच्या काही तज्ज्ञ कर्मचाऱ्यांनी त्याचा अभ्यास केला आणि त्या माध्यमातून ही रक्कम 2 वर्ष जादा दिली जाते आपल्याकडून. याचा अभ्यास करून शासनाच्या ते लक्षात आणून दिलं आणि ती 13 वर्षामध्येच आमच्याकडून परतावा घ्यावा अशा स्वरूपाची मागणी केल्यानंतर तीही मान्यता झालेली आहे. तोही प्रश्न आमचा शासनाने मार्गी लावलेला आहे. अशा प्रकारे 30 जूनला सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्याला एक इन्क्रिमेंट जुलैची जी दिली जाते तीही मिळाली पाहिजे हाही प्रश्न आम्ही मांडलेला आहे. त्याचाही GR आता निघालेला आहे, परंतु कार्यवाही व्हायला काही थोडे दिवस निश्चितपणाने लागतील. आमचे मुख्याध्यापक केंद्र प्रमुख जे पात्र मुख्याध्यापक आहेत ते मे महिन्याची सुट्टी असो दिवाळीची सुट्टी असो हे त्यांनी त्या सुट्टीच्या कालावधीमध्ये काम केलेलं असतं. मग ती रजा त्यांची जी आहे त्याचा रोख रक्कम यांना त्याचा फायदा मिळाला पाहिजे. रजा रोखीकरण मिळावं हीही आमची त्याच्यामध्ये निश्चित स्वरूपाची मागणी आहे. त्याचप्रमाणे ट्रेझरीमधून जर आमची पेन्शन सुरू झाली तर आम्हाला जो 20-22 तारखेपर्यंत जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांना जे थांबावं लागतं पेन्शनसाठी ती थांबण्याची वेळ येणार नाही. या संदर्भात आम्ही अनेक वर्ष शासनाकडे मागणी करत आहोत. इतर राज्य कर्मचाऱ्यांना ज्याप्रमाणे 1-2 तारखेला पेन्शन ट्रेझरीमध्ये जमा होती तशी आमची सुद्धा जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांची सुद्धा पेन्शन ट्रेझरीमार्फत जर मिळाली तर हा मधला कालावधी जो आहे तो निश्चितपणाने कमी होईल आणि सर्व कर्मचाऱ्यांना 1 ते 5 तारखेपर्यंत पेन्शन मिळेल. या स्वरूपाची आमची प्रमुख मागणी आम्ही शासनाकडं केलेली आहे. त्याचप्रमाणे शासन सध्या काय करत आहे, कर्मचाऱ्यांचा पगार
आणि पेन्शनदारांची पेन्शन एवढाच निधी डायरेक्टर ऑफिसकडे येतो. ज्या काही पेन्शन विक्रीच्या रकमा आहेत किंवा अंश राशीकरण आहे किंवा उपदान आहे, गट विम्याच्या रकमा आहेत, अशा अनेक प्रकारच्या रकमा शासनाकडे आम्ही मागणी करत आहोत. त्यास थकबाकी म्हणून त्या गोठवलेल्या आहेत. त्याही रकमा तातडीने त्या कर्मचाऱ्याला मिळाव्यात अशी आमची प्रमुख मागणी या मागण्यांच्या सोबत अशी आहे.